बिकिनी किलर म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या चार्ल्स शोब्राज याला गोव्यात ज्या हॉटेलमध्ये पकडलं तेच हे ओ कोकेरो हॉटेल। या हॉटेलच्या मालकांनी या घटनेचा साक्षीदार म्हणून चार्ल्स शोब्राज याचा बसलेल्या स्थितीत आणि हातामध्ये साखळदंड असलेला पुतळा बनवून घेतला होता। चार्ल्स शोब्राज जसा नेपाळच्या तुरुंगातून मुक्त झाला, अगदी तसाच परवरीतल्या या हॉटेलमधल्या बसलेल्या पुतळ्याच्या ठिकाणी आता उभा असलेला शोब्राज दिसतोय। चार्ल्स शोब्राज याला जेव्हा गोव्यात पकडण्यात आलं ती घटना जगप्रसिद्ध ठरली होती। परवरीच्या ओ कोकेरो हॉटेलमध्ये तो खास चिकन कॅफ्रियल खाण्यासाठी यायचा, तेच हे हॉटेल। तेव्हा त्याला अटक झाली, त्यामुळे ही डिश या हॉटेलची खासियत बनली आहे। See, this is the place basically the Charles Sobhraj was caught. A lot of people come here just to see the famous criminal where he was caught. The story goes basically is that Charles used to come here to make international calls. This was one of the famous places where you could get fastest dialing international calls. And whenever he came, he used to love to eat our chicken kafrial, which was made by our chef. विशेष बाब म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी त्याला पकडलं त्या पोलीस अधिकारी म्हणजेच मधुकर झेंडे यांनी त्यावेळी हॉटेलमध्ये जी डिश मागवली होती त्या डिशलाही इकडे झेंडे नाव देण्यात आलंय। Inspector Zinde was very sharp man. When he made his research, he found that he will one day come here. So somehow they planned, they were camping here for about 7 to 8 days. In the evenings around about 6:30 when he came in his Fiat car, the police were disguised. They came and they caught him. The staff also helped him out to tie him up and take him. Now, in the memory of Inspector Zinde, we have designed a nice Zinde platter because he's a Maharashtrian. It's a chicken platter. We have dedicated to him. We'll show you the picture of this Zinde platter. And whenever people come and ask us, we tell that Charles Sobhraj had been caught by Zinde, but I think so we also give a lot of importance to Inspector Zinde, who was instrumental in nabbing the famous criminal. So I think so we should give one dish for him, and we have dedicated one full platter where people come and relish the Zinde platter. It's a tandoori platter, okay, in his memory. So whenever people come here, they come with the intention, they come here just want to see the place, how the food place looks like. 1970 ते 80च्या दशकात साधारणपणे 20 खून करणारा आणि सिरियल किलर म्हणून ओळखला जाणारा शोभराज नेपाळ तुरुंगातून मुक्त होणार असं वृत्त समोर आलं तेव्हापासून परवरीतलं हे ओ कोकेरो हॉटेल पुन्हा एकदा प्रकाशझोतात आलंय। या हॉटेलमध्ये शोभराजचा पुतळा आहे, तसंच त्याचा फोटो सुद्धा आहे। याशिवाय त्याला पकडतानाचा घटनाक्रम स्केचेसच्या रूपानं फ्रेममध्ये उतरवण्यात आलाय। त्या हॉटेलच्या मालकानं हॉटेलच्या पॅसेजमध्ये शोभराजचा खुर्चीत बसलेला पुतळा बनवून घेतलाय। मिळालेल्या माहितीनुसार तेव्हा त्या पुतळ्याच्या हातामध्ये पुस्तक होतं, पण काही जणांनी आक्षेप घेतल्यामुळं त्याच्या हातात साखळदंड घालण्यात आले। नेपाळच्या तुरुंगातून जसा शोभराज सुटला अगदी तसंच त्या पुतळ्याच्या हातातला साखळदंडही बाजूला झाला। शोभराज बसलेल्या स्थितीत होता, आता तो उभारलेल्या स्थितीत दिसतोय आणि तसा पुतळा हॉटेल व्यवस्थापनानं बनवून घेतलाय। हा पुतळा डिचोलीचे कलाकार पार्सेकर यांनी बनवला असल्याचं व्यवस्थापक जॉन मॉन्सेरॉत यांनी गोमंतकला माहिती दिली आहे।